मुलांनो, व्यक्तिरेखेचे वर्णन वाढविण्यासाठी मागील तासिकेत आपण काय काय पाहिले की आपण काय करू शकतो? हां, तू सांग बरं प्रद्युम्न. व्यक्तिरेखेची भूमिका, नाव, बाह्यवर्णन, छान. प्रभाव, सवयी, अतिरिक्त माहिती. आजच्या या पाठामध्ये विद्यार्थी गोष्टीच्या सुरुवातीला जी वेगवेगळी पात्रे येतात त्यामध्ये अधिक माहिती घालून ती पात्रे उठावदार करतात. यासाठी ते व्यक्तिरेखेच्या वर्णनाच्या वेगवेगळ्या निकषांचा वापर करतात, जसे की व्यक्तिरेखेची भूमिका किंवा व्यक्तिरेखेचे नाव, स्वभाव, बाह्यवर्णन, सवयी व व्यक्तिरेखेविषयीची जास्तीची माहिती म्हणजेच अतिरिक्त माहिती. आता हा व्यक्तिरेखेच्या वर्णनाच्या निकषाचा तक्ता तुमच्यासमोर मी लावलेला आहे. कोण बरं वाचून दाखवेल मला हा तक्ता? व्यक्तिरेखेच्या वर्णनाचे निकष. व्यक्तिरेखेचे वर्णन पात्र. तर आता आपण काय करणार आहोत, तर गोष्टीमध्ये सुरुवातीला जी व्यक्तिरेखा येते त्या व्यक्तिरेखेचे वर्णन त्यात अधिक भर घालण्यासाठी, आपली गोष्ट अजून आकर्षक करण्यासाठी त्या व्यक्तिरेखेच्या वर्णनात या निकषांच्या मदतीने आपण काय घालणार आहोत, भर घालणार आहोत. विद्यार्थी आणि मी व्यक्तिरेखा वर्णनाचा एक साधा मजकूर आणि त्याच व्यक्तिरेखा वर्णनाचा निकषांच्या मदतीने बनवलेला उठावदार मजकूर या दोन्ही मजकुरांची तुलना करतो. आपण तुम्हीच लिहिलेली एक गोष्ट डावीकडील या तक्त्यामध्ये लिहिलेली आहे आणि या गोष्टीच्या सुरुवातीला जी व्यक्तिरेखा आली आहे त्या व्यक्तिरेखेच्या माहितीमध्ये अधिक भर घालून ती आकर्षक बनवून नवीन गोष्टीची सुरुवात ही आपण या बाजूच्या शेजारच्या तक्त्यावर लिहिलेली आहे. तर कोण बरं मला आता वाचून दाखवते ही गोष्ट? एका शहरात एक मुलगा राहत होता. तो खूप चॉकलेट खायचा. अचानक एके दिवशी त्याच्या दातात दुखू लागले. तो धावत बघा, आता ह्याने ही सुरुवातीची आपण जी डावीकडे लिहिलेली गोष्ट आहे ती वाचली. धायरी शहरात अजय नावाचा एक मुलगा राहत होता. कोण सांगेल मला की डावीकडच्या तक्त्यात ही माहिती नाही आहे आणि यामध्ये मात्र आपण ती वाढवली. शहराचे नाव टाकले आणि त्या मुलाचं नाव टाकले. काय टाकलेत मग? शहराचं नाव काय टाकलंय? डायरी. आणि त्या मुलाचे नाव अजय. तो 8वीत असला तरी त्याची उंची खूप होती. शरीरानेही तो धष्टपुष्ट होता. अजय अगदी मोठ्या मुलांसारखाच दिसायचा. काय वाटतं तुम्हाला, काय वाढवलं या गोष्टीमध्ये? आपण काय कुठल्या माहितीची भर घातली आहे बरं? येथे या मुलाचे बाह्यवर्णन केले आहे. बघा आता पुढे, अजय नेहमी छान छान शर्ट पॅन्ट घालायचा. त्याला चॉकलेट खायला खूप आवडायचे. काय वाटते तुम्हाला, हे वाक्य कशाशी संबंधित आहे? सवयी. आता आपण बघूयात याच्यामध्ये आहे का ती जरा एकदा बघा बरं नीट. व्यक्तिरेखेच्या वर्णनात या निकषांच्या मदतीने अधिक माहितीची भर कशा प्रकारे आपण घालू शकतो याची मी विद्यार्थ्यांबरोबर चर्चा करते. यासाठी मी विद्यार्थ्यांना जोडीमध्ये गटात एक गोष्ट देते. या गोष्टीमध्ये सुरुवातीला आलेल्या व्यक्तिरेखेच्या वर्णनात विद्यार्थी आपापसात चर्चा करून भर घालतात. आता मी प्रत्येक जोडीला गटामध्ये एक गोष्ट देणार आहे. या गोष्टीमध्ये आलेल्या व्यक्तिरेखेची वर्णनात ज्या पद्धतीने आपण भर घातली की नाही, त्या पद्धतीने तुम्हाला जी गोष्ट मी दिली आहे त्या गोष्टीच्या सुरुवातीला जी व्यक्तिरेखा आलेली आहे त्या व्यक्तिरेखेच्या वर्णनामध्ये तुम्हाला या निकषांचा वापर करून भर घालायची आहे. रेल्वे थांबवली. अशा प्रकारे एक मोठा तळूला. कोण व्यक्तिरेखा आलेली? कोण आलेलं आहे? एक छोटा मुलगा. मग काय काय आता तुम्ही त्या मुलाविषयी सांगू शकता? ठीक आहे. मग तुम्हाला कळालं की आता तो झोपडीत राहतोय म्हणजे तो गरीब आहे, बरोबर? म्हणजे मग गरीब असल्यानंतर मग त्याचं नाही का काय लिहू शकता मग तुम्ही त्याच्याविषयी अजून, की त्याचं बाह्यवर्णन लिहू शकता, त्याचे कपडे लिहू शकता, बरोबर आहे? अजून एक पत्ता तिथे नाव नाही दिलं, आपण नाव टाकू. मुलगा त्याचे नाव
त्याचे नाव आपण काय ठेवायचं? पिंटू ठेवायचं. चल पिंटू. त्याचे नाव पिंटू होते. तो काय आता काय बाह्य वर्णन. एक होता मुलगा त्याचे नाव पिंटू होते. आता बाह्य वर्णन. तो खूप सावळा. मला असं वाटतंय तो खूप स्वच्छ कपडे घालत असेल. तो खूप सावळा होत असेल. तर मग आता आपण बघूयात का की नेमकी तुम्ही काय भर घातली आहे ते. एक छोटा मुलगा होता. त्याचे नाव राजू होते. तो आपल्या म्हाताऱ्या आजीसह रेल्वे स्टेशन जवळच्या झोपडीत राहत होता. त्याच्या आजीचे नाव नीलाबाई होते. तो अगदी सुंदर होता. तो हुशार होता. तो अगदी धीट होता व प्रेमळ होता. रेल्वेचा आवाज आला की तो रेल्वे पाहण्यासाठी लगेच धावत असे, कारण त्याला रेल्वे पाहण्यासाठी आवडत असे. त्याला सकाळी लवकर उठून आजीची मदत करण्याची सवय होती. त्याचे आजोबा मिलिटरीमध्ये होते. ते स्वातंत्र्य जिंकण्यासाठी लढता ते देशासाठी गेले. जेव्हा गोष्टींच्या सुरुवातीमध्ये व्यक्तिरेखांची ओळख ही सशक्त व वैविध्यपूर्ण पद्धतीने करून दिली जाते, तेव्हा ती गोष्ट वाचण्यासाठी वाचक उत्सुक होतात. व्यक्तिरेखेची माहिती अधिक सुस्पष्टपणे मांडली जाऊन गोष्टीची सुरुवात ही अधिक आकर्षक बनते. हे करत असताना विद्यार्थी विविध शब्द, वाक्य, वाक्यप्रचार, विशेषण, क्रियापद यांचा वापर करत असतात. त्यामुळे त्यांची शब्दसंपत्ती तर वाढतेच व त्यांची भाषा समृद्ध होण्यास मदत होते. या पाठामुळे यापुढे गोष्ट लिहिताना विद्यार्थी गोष्टीतील व्यक्तिरेखेचा अधिक सखोलपणे विचार करतील. यामध्ये सवय आली आहे. यामध्ये आजीचे नाव आले आहे. बाह्य वर्णन. अतिरिक्त माहिती. यामध्ये स्वभाव आलेला आहे. कोणता स्वभाव? धाडसाचा.